यंदाच्या पावसात आतापर्यंत 76 जणांचा बळी, शनिवारी एकाच दिवशी 9 जणांचा मृत्यू, 1,625 जनावरे देखील दगावली असल्याचा आपत्कालीन व्यवस्थापन विभागाचा अहवाल. शिंदे सरकारला सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा, 16 बंडखोर आमदारावर सुनावणी पूर्ण होईपर्यंत कोणतीही कारवाई करू नका, सर्वोच्च न्यायालयाचा विधानसभा अध्यक्षांना आदेश. 15 निष्ठावंत आमदारांना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे भावनिक पत्र, संकटाच्या काळात साथ दिल्याबद्दल व्यक्त केले आभार. सोशल मीडियावर पत्र झाले व्हायरल. पश्चिम महाराष्ट्रात 12 जुलैपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाने व्यक्त केला अंदाज. जिल्हा प्रशासनांनी सतर्क राहण्याच्या सूचना. बंडखोर आमदार संतोष बांगर यांना शिवसेनेचा धक्का, हिंगोली जिल्हाध्यक्ष पदावरून केली हकालपट्टी. संतोष बांगर हे काळमनोरीचे आमदार. कोल्हापुरात डॉक्टर तरुणीचा संशयास्पद मृत्यू, ताराबाई पार्क येथील फुटपाथवर आढळला मृतदेह. डॉक्टर अपूर्वा प्रवीणचंद्र हेंद्रे असे या तरुणीचं नाव. मृतदेहाशेजारी इंजेक्शनची सिरीज, पोलीस तपास गतीने. कोल्हापुरातील पन्हाळा तालुक्यात स्कूल बस पलटली, बसमधील 15 विद्यार्थी जखमी. केएस चौगले शाळेची ही बस, रुग्णालयात पालकांची गर्दी. राज्यातील 648 गृहनिर्माण प्रकल्प रद्द करा, महारेराने दिले आदेश. गृहनिर्माण प्रकल्प वेळेत पूर्ण न करणाऱ्या विकासकांचे काम होणार बंद. सर्वाधिक कोकण विभागातील 293 प्रकल्पांना महारेराचा धक्का. संभाजीनगर हा किमान समान कार्यक्रमाचा भाग नव्हता, निर्णय झाल्यानंतरच आम्हाला समजले. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचं स्पष्टीकरण, नामांतरावरून महाविकास आघाडीमध्ये बिघाड झाल्याचं स्पष्ट. खरी शिवसेना ही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचीच, विरोधी पक्षनेते अजित पवार यांची प्रतिक्रिया. खरी शिवसेना कोणाची हे न्यायालयच स्पष्ट करेल, अजित पवारांचे मत.